नमस्कार, सुजान संगोपन मध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी चॅनलवरती आपण लहान मुलांच्या उत्तम वजन वाढीसाठी, रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी बरेचसे चविष्ट आणि पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीज पाहिलेल्या आहेत। त्यासोबतच बाळाच्या उत्तम विकासासाठीचे भरपूर सारे व्हिडिओजही आपण या चॅनलवरती पाहिलेले आहेत। आज आपण बाळासाठी झटपट तयार होणारी गाजर आणि पोह्याची खीर तयार करूया। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। नवनवीन पॅरेंट्स सोबत हे व्हिडिओ शेअर करा। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंटही करायला विसरू नका। तर इथे मी साधारण 2 चमचे पोहे घेतलेले आहेत। हे पोहे मी स्वच्छ धुवून थोड्या जास्ती पाण्यामध्ये 5 मिनिट भिजत ठेवणार आहे। आता खीर करण्यासाठी मी एका पॅन मध्ये थोडंसं तूप घालून घेते। या तुपावरती तूप छान वितळल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं गाजराचा कीस घालून घेते। गाजराचा कीस घातल्यामुळे तो छान लवकर शिजला जातो आणि लहान मुलांनाही तो खायला मदत होते। आता याला एक छान अरोमा फ्लेवर येण्यासाठी मी थोडीशी विलायची टाकलेली आहे। त्याऐवजी तुम्ही जायफळ, वेलची पूड किंवा वेलची पूडही घालू शकता। आता गाजर छान मऊ झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये दूध घालून घेणार आहे आणि दूध उकळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे पोहे घालून घेऊया भिजवलेले। त्यामुळे हे अगदी झटपट तयार होते। आयत्या वेळेला काहीतरी मुलांना चविष्ट करून द्यायचं असेल तर हा खूप चांगला पर्याय आहे। आता याची पौष्टिकता आणखीन वाढवण्यासाठी मी त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर घातलेली आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये आणखीनही एखादं फळ घालू शकता किंवा खजूर घालू शकता। त्यामुळे याची चव आणि पौष्टिकता अधिक वाढेल। तर अशा पद्धतीची खीर तुम्ही 7 महिन्यापासूनच्या बाळाला नक्की द्या। जर बाळाला जास्ती प्रमाणात गोड आवडत असेल तर गोडीसाठी आपण याच्यामध्ये थोडासा गुळही घालू शकता, परंतु गाजरामुळेही याला छान चव येते। तर अशा पद्धतीची चविष्ट, पौष्टिक आणि झटपट तयार होणारी पोह्याची खीर तुम्ही लहान मुलांना नक्की तयार करून द्या। बाळाचं छान वजन वाढवण्यासाठी सहज पचणारी आणि भरपूर पोषण तत्वांनी युक्त अशी खीर लहान मुलांसाठी खूपच लाभदायक ठरते। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। नवनवीन पॅरेंट्स सोबत हे व्हिडिओ शेअर करा म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। थँक्यू।